कोणाला कॉल केला तुम्ही? सांजो पावस आता उदळच्यान रावल्या सकाळी सांजो पावस आम्ही पण तो खड्डो सकाळी संग येऊन पुढे येता तो ऑफिसर किती गेला तो आमकां ऑफिसर ते गरजच ना मरे ऑफिसर येतात म्हणता उदळच्यान सकाळच्यान रावल्या रातचे पुरे डायरेक्ट नाव आहे त्याच्या जयीचे ते सालाला खंडम टाकून कोणतं जय हय येऊन रे तुमची ड्युटी नाही पोपाची त्यांना खंडा कोण घेते तुम्ही हांगा काम करून येता तुम्ही घराकडे निघता जय आणि हे चले तो किती करू शकता यो कोणी यो अरे तुम्ही कोंबड्या आणि हे मारता तसे मारू उडता मरे आणि रातचं चोरून तुम्ही बुजवून वयता 2 3 नाही ते तुका कोणी दिली आयडिया तर खड्डो पुरोवपाचं खड्डो पुरोवपाची आयडिया कोणी दिली बरोबर म्हणजे एव्हिडन्स तू क्रिएट करपाचो ते हे बंद करून वयता गोंयकार म्हटलं कोंबड्यो रे काय हे रे शेवणी मारले 25-20 कोटीचे पैसे घेऊन तुम्ही पळा आणि आम्ही हांगा मारा आणि अख्ख्या गोंयान जे हे काम चालू हे सगळे तांकां तशेंच काय येना सेफ्टी बिफ्टी खंय दवरिना डायरेक्ट अशेंच चालू आसा कोण नाच रे आवय बाई कोण ना है 12 बजे 1 बजे सुबह 6 बजे से इधर है हम लोग आते क्या आते बॉम्बे से आया किधर से हार तू आता वेळ नव्हता काय सांगितलं बघा बघा फोन केला तेव्हा सकाळी तुमचं जे माझं बोलणं झालं फोन केला तेव्हा कुठे आहे सांगितलं मी तुमच्या फोन बिजापूरला सांगितलं आमच्या ऑपरेटर सांगितलं की सर असा प्रॉब्लेम झालाय मग म्हणलं सर तुम्हाला रात्री काल खड्डा बंद करायचं का नाही केलं म्हणजे टेस्टिंगसाठी सर ठेवलं होतं म्हणलं सर यार माणूस कोणतरी पडलेला आहे आता आमची एकदम असं येऊ गेलो की असं बेजबाबदारपणे कसं बी तुम्हाला परमिशन तसं आहे मी पण इथं नाही परमिशन तसं आहे बेजबाबदारपणे कसं बी खड्डा ओपन करायचं म्हणून तसं आम्ही पण इथं नाही इंजिनियरनं काय सांगितलं म्हणलं मी तुम्हाला कोणी सांगितलं दिलीप म्हणून आहे सर गव्हर्नमेंटचा आहे तो नाही आमची ते कंपनी गव्हर्नमेंट तुम्हाला कोण सांगितलं सांगितलं तुम्हाला 6 वाजता ते खड्डा बुधवार 5:30-6 ला खड्डा पण कोण जाता दिलीप कुठे आहे तो केआयचा जो इंजिनियर आहे ना सर नाही हम गव्हर्नमेंट से नहीं सर तो आमच्या कंपनीकडे काम करतो भाई त्यांनी मला सांगितलं की जादव जी वो खड्डा बंद करके दीजिए मैं बोला यार सर ने बोला है तो जगह कर तो हमको भी कुछ पता ही नहीं है सर उसके अंदर से जब ये इशू हो गया तब जाके हमको पता क्या पता नहीं वो ड्राइवर वो बोलता है मुझे वो पता बोला कि अपनी मारा है खड्डे में 5 पैसा के